सो हे गाइस हॅलो एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे आपला लेक्चर नंबर 8 ऑफ वेब डेव्हलपमेंट कोर्स. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत आय डीज अँड क्लासेस. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूयात आय डीज अँड क्लासेस नेमकी काय असतं. सो लेट्स बिगिन. So let us begin with the quick information of class in HTML. So basically, HTML class attribute is used to specify a class for an HTML element. Multiple HTML elements can share the same class. So next topic आहे using the class attribute. The class attribute is often used to point to a class name in style sheet. It can also be used by JavaScript to access and manipulate elements within the specific class name. In the following example, we have used three division elements within a class attribute with the value of city. All of three division elements will be styled equally according to the city. City style definition in the second head section. So basically ह्याचंच आपण आता एक्झाम्पल बघणार आहोत. सो मी जस्ट एक न्यू फाईल सिलेक्ट केली आहे VS कोडमध्ये आणि याला आपण आता सेव्ह करूयात with the name class-1.html. So after saving this, मी जस्ट इथे बॉयलरप्लेट इन्सर्ट करेल. बॉयलरप्लेटसाठी आय हॅव टोल्ड यू की एक्सक्लेमेशन मार्क टाईप केल्यानंतर एंटर दाबलं की लगेच आपली बॉयलरप्लेट इन्सर्ट होते. सो टायटल मी इथे दिलेलं सध्या डॉक्युमेंट. अँड बॉडी टॅगमध्ये आपण आता यूज करूया डिव्हिजन टॅग. सो मी जस्ट इथे लिहिल डिव्हिजन क्लास इक्वल्स टू city, then below that आपण यूज करणार आहोत S2 टॅग. आणि S2 टॅगमध्ये आपण एखाद्या सिटीचं नाव लिहायचं आहे. मी सध्या पुणे लिहितो आहे. देन त्यानंतर त्याच्या खाली आपण लिहिणार आहोत P टॅग. आणि इथे बेसिकली त्या सिटीची डिस्क्रिप्शन टाईप आपण या लाईनमध्ये लिहिणार आहोत. सो जे काही त्याची आयडेंटिटी असेल सिटीची ती आपण बेसिकली इथे लिहू शकतो. मी सध्या इथे लिहितो आहे पुणे इज द सेकंड बिगेस्ट सिटी ऑफ महाराष्ट्र. सो इन द सेम मॅनर तुम्ही अजून काहीसुद्धा लिहू शकता ॲज पर युअर इंटरेस्ट. ओके. देन मी काय करेल आता डिव्हिजन टॅग जो आपण यूज केला त्याला मी इथे कॉपी करेल. आणि आपण अजून हे सेम अजून 2 सिटीसाठी करणार आहोत. सो मी याला जस्ट 2दा पेस्ट करेल. देन आपण फक्त S2 टॅगमधलं आणि P टॅगमधलं कंटेंट चेंज करणार आहोत. सो बेसिकली मी हे कॉपी केलं आहे आता. ओके. देन पुण्याच्या ऐवजी आपण आता इथे लिहूयात नागपूर. देन नागपूरची एक थोडक्यात माहिती लिहूयात इथे. ओके. देन वी कॅन से नागपूर इज द 3rd बिगेस्ट सिटी इन महाराष्ट्र. ओके. इन द सेम मॅनर आपण 3rd सिटीबद्दल लिहूयात. दॅट इज मुंबई. लेट्स से मुंबई. ओके. देन P टॅगमध्ये आपण मुंबईची थोडीफार माहिती लिहू शकतो. ओके. सो मी सध्या इथे लिहितो आहे मुंबई इज द कॅपिटल सिटी ऑफ महाराष्ट्र. सो हे जस्ट चेंजेस करूयात आणि आता याचं आपण आउटपुट बघूयात. सो ॲज यू कॅन सी दिस इज अवर आउटपुट. आणि आपल्या ज्या 3 सिटीज होत्या आणि त्याबद्दलची माहिती थोडक्यात ती आपली आउटपुटमध्ये डिस्प्ले होते. ओके. सो आपण परत येऊयात कोडवर आणि टायटल आपण चेंज करू शकतो. फॉर एक्झाम्पल class-1. ओके. देन टायटल एडिट केल्यानंतर आपण जस्ट हेड टॅगच्या नेक्स्ट आपण यूज करूयात स्टाईल टॅग फॉर गिविंग सम स्टाईल टू हेड अँड पॅरेग्राफ टॅग. ओके. सो मी जस्ट इथे लिहिल स्टाईल. देन एंटर करेल. सो ॲज यू कॅन सी आपला स्टाईल टॅग जो आहे तो इन्सर्ट झालेला आहे. देन मी इथे लिहिल .city. सो बेसिकली आपण जे डिव्हिजन क्लास इक्वल्स टू सिटी लिहिलं आहे ते याने सिलेक्ट होतं आहे. सो बेसिकली आपल्याला जे काही चेंजेस करायचे असतील फॉर एक्झाम्पल टेक्स्ट अलाइनमेंट, फॉन्ट साईज. ओके. सो लाईक दॅट ते सगळं आपलं सिटी डिव्हिजनमधलं कंटेंट जे आहे त्यापैकी चेंज होईल. ओके. सो बॅकग्राऊंड कलर आपण सध्या इथे देऊयात पर्पल टाईप. सो फॉर दॅट वी हॅव टू राईट RGD in bracket 131
कॉमा 90 देन कॉमा 168. ओके, सो हे बेसिकली कलर पिकरमधनं आपण काढत असतो. ओके, सो त्यापैकी आपल्याला कलर चेंज करता येतो. देन कलर आपण देऊयात सध्या व्हाईट. ओके, सो त्यानंतर आपण यूज करूयात बॉर्डर. सो आपण जस्ट इथे बॉर्डरची कलर आणि साईज डिफाईन करूयात. सो मी जस्ट लिहिल 2 पिक्सेल स्पेस आणि कलर आपण देऊयात सॉलिड रेड और ब्लॅक लेट्स से. ओके, देन बिलो डॅट आपण मार्जिन देऊ शकतो आणि मार्जिन मी इथे सध्या देतो आहे 20 पिक्सेल. ओके, तुम्ही तुमच्या लाईकवाईजही देऊ शकता. ओके, देन पॅडिंग आपण देऊ शकतो. पॅडिंग मी सध्या इथे देतो 20 पिक्सेल अगेन. देन करूया त्याला सेव्ह अँड बघूया त्याचं आउटपुट. सो मी जस्ट ब्राउझरला रिफ्रेश करेल अँड ॲज यू कॅन सी आपलं जे आउटपुट आहे ते खूपच छान डिस्प्ले होतं आहे ॲज कम्पेअर टू द लास्ट. ओके, सो ॲज यू कॅन सी आपलं जे काही कंटेंट आहे त्याला एक बॉक्स टाईप स्ट्रक्चर मिळालेलं आहे. ओके, जे की आपण CSSमधनं यूज केलेलं. देन H1 आपण यूज करूयात सध्या. देन P टॅग आपण यूज करूयात आणि करूयात ह्याची स्टायलिंग. सो मी जस्ट सिलेक्ट करेल स्टाईल टॅगमध्ये .H1 और वी कॅन जस्ट कॉपी द नोट. ओके, देन त्याच्यात आपण स्टायलिंग देऊयात थोडीफार. देन त्याच्यात आपण थोडी स्टायलिंग देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल फॉन्ट साईज आपण डिफाईन करूयात 120%. ओके, देन बिलो डॅट आपण दुसरी स्टाईल देऊ शकतो कलरची. देन कलर आपण सध्या सिलेक्ट करूयात ऑरेंज. ओके, देन बिलो डॅट अजून थोडीफार आपण स्टायलिंग देऊयात. सो ॲज यू कॅन सी हे आपलं आउटपुट आहे. माय इम्पॉर्टंट हेडिंगमधलं इम्पॉर्टंटला आपलं कलर आलेलं आहे इजंट इट. सो हे बेसिकली स्टाईल टॅग काम करतं आहे. सो दिस इज हाऊ बेसिकली CSS वर्क. ओके, देन फॉर एक्झाम्पल आपल्याला हेडिंग ज्या आहेत 3 सिटीजच्या त्या सेपरेटली डिस्प्ले करायच्यात. सो फॉर डॅट आपण H2 = सिटी मेन हे आपण क्लास डिफाईन करतो आहे. ओके, देन बेसिकली आपण तिन्ही सिटीजचे नावं त्याच्यात लिहिले. ओके, आणि त्यानंतर त्याला आपण CSS देऊयात. सो बेसिकली त्यासाठी आपल्याला जावं लागेल स्टाईल टॅगमध्ये. देन स्टाईल टॅगमध्ये गेल्यानंतर आपल्याला लिहावं लागेल .city main. ओके, सो यांनी बेसिकली आपलं जे डिव्हिजन टॅगमधलं सिटी मेन आपण डिफाईन केलं आहे ते सिलेक्ट होतं आहे. ओके, देन आफ्टर दॅट त्याच्यात आपण थोडी स्टायलिंग देऊयात. सो फॉर दॅट वी हॅव यूज टेक्स्ट अलाइन सेंटर कलर रॉयल ब्ल्यू लाईक दॅट. सो यू कॅन चेंज दिस ॲज पर युअर इंटरेस्ट. अँड ॲज यू कॅन सी आपलं जे आउटपुट आहे ते डिस्प्ले होतं आहे. ऑल 3 सिटीजला CSS जे आहे त्या आउटपुटमध्ये डिस्प्ले होतं आहे इजंट इट. सो दिस इज हाऊ वी कॅन यूज क्लास ID. ओके, अँड वी कॅन चेंज स्टायलिंग. सो आता आपण क्विकली थोडीफार ID ॲट्रिब्यूटची इन्फॉर्मेशन बघूयात. देन आपण कोडिंगला सुरुवात करूयात. HTML ID attribute. The HTML ID attribute is used to specify a unique ID for an HTML element. You cannot have more than one element with same ID in an HTML document. After that, we have to see using the ID attribute. The ID attribute specify a unique ID for an HTML element. The value of ID attribute must be equal within the HTML document. सो ID ॲट्रिब्यूट जे आहे ते स्पेसिफाय करत असतं एक युनिक ID एखाद्या HTML डॉक्युमेंटमध्ये. ओके, देन ID ॲट्रिब्यूट इज यूज टू पॉइंट अ स्पेसिफिक स्टाईल डिक्लेरेशन इन अ स्टाईल शीट. It is also used by JavaScript to access and manipulate the element within the specific ID. Then HTML ID ॲट्रिब्यूट जे आहे ते आपण स्पेसिफाय करण्यासाठी यूज करत असतो एखाद्या स्टाईल शीटमध्ये. ओके, आणि हे जावास्क्रिप्टमध्ये सुद्धा यूज होत असतं.
Then third point, the syntax for ID is very important. Write a hash character followed by ID name. Then define the class property within curly braces like this. सो आता आपण बघूयात आय डीज इन HTML5. सो बेसिकली मी एक बॉयलर प्लेट इन्सर्ट केले. देन मी बॉडी टॅगमध्ये h2 टॅग यूज करून लिहिलं आहे द आय डी ॲट्रिब्यूट. देन बिलो दॅट आय हॅव यूज p टॅग अँड तिथे मी लिहिलं आहे यूज CSS टू स्टाईल अँड एलिमेंट विथ द आय डी माय हेडर. देन h1 आय डी इक्वल्स टू माय हेडर मी यूज केलं आहे. देन आफ्टर दिस हे जे माय हेडर आहे ना ऑरेंज कलरमधलं त्याला आपण कॉपी करणार आहे आणि स्टाईल टॅग यूज करून त्याला आपण तिथे डिफाईन करणार आहे. सो बेसिकली याला आपण थोडी स्टायलिंग देणार आहे बाय यूजिंग स्टाईल टॅग. देन त्याच्यात मी लिहिलं आहे बॅकग्राऊंड कलर लाईट ग्रीन कलर पॅडिंग अँड टेक्स्ट अलाइन. हे तुम्ही तुमच्या ॲज पर द युअर इंटरेस्टसुद्धा देऊ शकता. सो बघूया त्याचं आता आउटपुट. सो तुम्ही बघू शकता माय हेडर जे आहे त्याला स्टायलिंग आलेली आहे आणि त्याचं जे फॉन्ट आणि बॅकग्राऊंड कलर आहे अँड टेक्स्ट लाईन त्याला एक प्रकारची स्टायलिंग आली. सो हे असतं बेसिकली CSS ज्याला आपण म्हणत असतो कॅस्केडिंग स्टाईल शीट्स, जे की आपण येत्या काही लेक्चरमध्ये बघणारच आहोत. ओके, सो दिस इज हाऊ वी कॅन स्टाईल सम हेडिंग. ओके, देन बॉर्डर रेडियस आपण देऊ शकतो 10 पिक्सेल मी सध्या इथे देतो आहे. आणि आता आपण बघूया त्याचं आउटपुट. सो बघू शकता ऑल 4 कॉर्नर्सला आपल्याला एक कर्व टाईप मिळतो आहे इजंट इट. सो दिस इज हाऊ CSS वर्क्स. देन बिलो दॅट आपण काही अजून करू शकतो. फॉर एक्झाम्पल मार्जिन आपण देऊ शकतो अँड मार्जिन मी इथे देतो आहे 10 पिक्सेल. सो बघूयात आता याचं आउटपुट काय चेंजेस होत आहेत. सो मी जस्ट रिफ्रेश करेल आणि बघू शकता मार्जिन आपली जी आहे ती इन्सर्ट झालेली. सो दिस इज हाऊ मार्जिन वर्क्स. ओके, हे आपण डिटेलमध्ये CSSच्या लेक्चरमध्ये बघणारच आहोत. सो डोंट बी वरीड अबाउट इट. देन मार्जिन आपण 55 पिक्सेल करून बघूयात. सो 55 पिक्सेलला आपल्याला असं काही आउटपुट दिसतं इजंट इट. सो दॅट्स ऑल फॉर टुडे गाईज. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.